Good morning, friends. Now we will move towards in the topic reproduction. The point is development of male gametophyte. So in this lecture we will come across the what is actual meant by gametophyte or the structure which is known as male gametophyte, and then the series of the changes which come across the development of male gametophyte. ह्या टॉपिक मध्ये किंवा ह्या पार्ट मध्ये आपण आता असं बघणार आहोत की मेल गॅमेटोफाइट जो आहे हा मेल गॅमेटोफाइट म्हणजे नेमका कोण आहे आणि त्याची नेमकी डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होतं, त्याच्यामध्ये चेंजेस कुठल्या कुठल्या पद्धतीने होतात. सो लास्ट लेक्चर किंवा लास्ट व्हिडिओ मध्ये आपण बघितलं होतं की अँथर जो आहे ह्या अँथरच्या आतमध्ये पोलन सॅक असतात आणि पोलन सॅक मध्ये डेव्हलपमेंट होते पोलन ग्रेनची. सो इथं जो आपण ड्रॉ केला होता ह्याला आपण पोलन ग्रेन असंच म्हणणार आहोत. मग पोलन ग्रेन जो आहे या पोलन ग्रेनचं स्ट्रक्चर नेमकं कसं आहे ते थोडक्यात मी सांगितलं होतं, परत एकदा इथं आठवण करून देतो. नाव पोलन ग्रेन शोज डबल लेअर स्ट्रक्चर. आपल्याला माहिती आहे पोलन ग्रेन मध्ये दोन लेअर असतात. द आउटर मोस्ट लेअर इज कॉल्ड ॲज एक्झाइन. द आउटर मोस्ट लेअर ऑफ द पोलन ग्रेन इज कॉल्ड ॲज एक्झाइन. And now exine is specifically composed of sporopollenin. लक्षात राहू द्या, एक्झाइन जे आहे हे स्पोरोपोलेनिन पासून बनलेलं असतं आणि आपल्याला आठवत असेल तर स्पोरोपोलेनिन जे आहे हे स्पोरोपोलेनिन पोलन सॅक मध्ये ज्या टॅपेटम नावाच्या सेल होत्या, ह्या टॅपेटम नावाच्या सेल ज्या आहेत ह्या सेल्स स्पोरोपोलेनिन नावाचं केमिकल रिलीज करतात फॉर द सिंथेसिस ऑफ पोलन ग्रेन. आपण लास्ट व्हिडिओ मध्ये हे बघितलं होतं. So आता exine is outermost layer which is sometimes smooth, but most of the time it is a rough. It has rough structure. Sometimes it is a spiny one. त्याच्यावरती स्पाइन लाईक स्ट्रक्चर्स असतात किंवा ते स्ट्रक्चर जे आहे ते असं खरखरीत असतं, स्मूथ असत नाही. सो ह्याच्यामुळे होतं काय, सो ड्यू टू द रफ सरफेस व्हेन पॉलिनेशन टेक्स प्लेस, जेव्हा पॉलिनेशन होतं, ड्यू टू दिस सरफेस द pollen grain can easily stick on the stigma of female gametophyte. pollen grain जो आहे तो easily female gametophyte म्हणजे स्टिग्मा जो आहे त्या स्टिग्मावरती इझिली स्टिक व्हायला मदत होते. त्याच्यासाठी तो बाहेरचा सरफेस हा सरफेस जो आहे तो रफ असायला पाहिजे, रफ असतो. देन सेकंड लेअर विच कम जस्ट बिलो द एक्झाइन इज नथिंग बट इंटाइन. एक्झाइनच्या थोडंसं आतमध्ये एक दुसरा लेअर प्रेझेंट आहे ज्याला आपण इंटाइन असं म्हणणार आहोत. नाउ इंटाइन इज अ स्मूथ वन अँड विच इज स्पेसिफिकली मेड विथ द हेल्प ऑफ पेक्टिन अँड सेल्युलोज. सेल्युलोज आणि पेक्टिन पासून तो बनलेला असतो. सो इट इज स्मूथ. एक्झाइन जो आहे ह्या एक्झाइनच्या कंपॅरिझन मध्ये इंटाइन हा स्मूथ असतो. इंझाइन आपण सांगितलं रफ आहे एक्झाइन. त्याच्यानंतर एक्झाइन मध्ये स्पोरोपोलेनिन प्रेझेंट आहे, इंटाइन मध्ये पेक्टिन अँड सेल्युलोज प्रेझेंट असतं. हे दोन महत्वाचे डिफरन्स आहेत. तिसरा एक महत्वाचा पार्ट असा असतो की इंटाइन इज स्पेसिफिकली फ्लेक्झिबल. तो जो आहे तो फ्लेक्झिबल असतो. याचं कारण असं आहे, ज्या वेळेला पोलिनेशन होतं आणि पोलन ग्रेन जर्मिनेट होतो त्यावेळेला तिथे त्याचा एक महत्वाचा पार्ट येतो. आता पुढे जाऊयात. इंटाइन होल्ड्स a gelatinous structure which is known as protoplasm. इंटाइनच्या आतमध्ये जिलॅटिनियस स्ट्रक्चर असतं त्याला आपण प्रोटोप्लाझम असं म्हणणार आहोत. नाउ प्रोटोप्लाझम कंटेन्स सिंगल न्यूक्लियस विच कंटेन्स मेल कॅरेक्टर्स. ह्याच्या आतमध्ये इंटाइनच्या आतमध्ये हा जो सगळा दिसतो आपल्याला हा पूर्ण जो आहे तो प्रोटोप्लाझम आणि प्रोटोप्लाझम मध्ये सिंगल न्यूक्लियस प्रेझेंट असतो. सो थोडक्यात काय, हे झालं स्ट्रक्चर मेल गॅमेटोफाइट्स. लक्षात राहू द्या, पोलन ग्रेन shows two layer structure. Outermost layer called as exine which is specifically made with the help of sporopollenin. It is a spiny, it is a rough which have germ pores. ही गोष्ट एक सांगायची राहिली. एक्झाइन जो आहे ह्या एक्झाइन वरती जर्म पोर्स असतात. अशी ना स्मॉल ओपनिंग्स आर देअर, जर्म पोर्स. त्यांचं फंक्शन काय असतं आपण पुढे बघूयात. देन इंटाइन इज अ सेकंड लेअर विच इज स्मूथ, flexible and specifically made with the help of pectin and cellulose, and inside the intine there is a thick dense gelatinous material called as protoplasm which holds single nucleus.
सो दॅट मच द स्ट्रक्चर ऑफ द पोलन ग्रेन. आता आपण बघणार आहोत डेव्हलपमेंट कशी होते, पोलन ग्रेनची नेमकी डेव्हलपमेंट कशा पद्धतीने होते. सो देर इज ए सेरीज ऑफ द चेंजेस. इथं आपण बघतोय तर इथं आपल्याला चेंजेसची एक सेरीजच दिसते. इथे बघा लक्षात राहू द्या, डेव्हलपमेंट ज्यावेळेला मेल गॅमेटोफाइटचे होते त्यावेळेला महत्वाच्या गोष्टी दोन होतात. एक ती म्हणजे मायटॉटिक सेल डिव्हिजन आणि दुसरी ती म्हणजे पण मायटॉटिक सेल डिव्हिजन. परत एकदा मी सांगतोय, दोन चेंजेस होतात, एक मायटॉटिक सेल डिव्हिजन, दुसरं मायटॉटिक सेल डिव्हिजन. फक्त वेळ वेगळी वेगळी आहे. आता ते कधी कधी होतं ते आपण बघूया. चेंज काय होतो. सो इथं होतं काय बघा, हा जो प्रोटोप्लाझम आहे सगळ्यात अगोदर त्या प्रोटोप्लाझमचं मायटॉटिक सेल डिव्हिजन झालं. सेल डिव्हिजन म्हणूयात किंवा मायटॉटिक डिव्हिजन झालं. सो प्रोटोप्लाझम डिवाइड्स इनटू टू पोर्शन्स. वन इज ए स्मॉल, अनदर वन इज ए लार्ज पोर्शन. प्रोटोप्लाझम डिवाइड झाल्याबरोबर न्यूक्लियस सुद्धा डिवाइड होतो आणि एका न्यूक्लियसचे दोन न्यूक्लियस होतात. सो हा झाला पहिला चेंज पोलन ग्रेनच्या स्ट्रक्चर मधला ड्युरिंग डेव्हलपमेंट. ह्यापैकी एका सेलला किंवा एका स्ट्रक्चरला आपण जनरेटिव्ह सेल म्हणणार आहोत आणि दुसऱ्याला ट्यूब सेल असं म्हणणार आहोत. आता पुढच्या डायग्राम मध्ये चेंज काय झालाय बघा. पुढच्या डायग्राम मध्ये चेंज असा होतो, जनरेटिव्ह सेल आणि ट्यूब सेल जे आहेत ह्यांच्यामधले न्यूक्लियस जे आहेत हे न्यूक्लियस इंडिव्हिज्युअल आपल्याला दिसतात. आता त्यापैकी एक न्यूक्लियस जो आहे तो न्यूक्लियस कॅरिओकायनेसिसच्या प्रोसेसमध्ये जातो, ज्याला आपण सेकंड मायटॉटिक सेल डिव्हिजन म्हणणार आहोत किंवा सेकंड मायटॉटिक कॅरिओकायनेटिक म्हणणार आहोत. इथं पहिल्यांदा न्यूक्लियस डिवाइड झाला होता, त्याचे दोन झाले होते. आता दोन पैकी एक जो आहे तो एक ॲज इट इज राहणार आणि दुसरा जो आहे तो पुन्हा मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जाणार आहे. आणि पुढच्या डायग्राम मध्ये आपल्याला चेंज तो दिसतो की हा जो न्यूक्लियस आहे तो ॲज इट इज राहिला, मात्र दुसरा जो आहे तो जो न्यूक्लियस आहे, न्यूक्लियस अंडरगोज मायटॉटिक डिव्हिजन, तो न्यूक्लियस मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जातो. आणि आता मायटॉटिक डिव्हिजन मध्ये गेल्याच्या नंतर त्याच्यापासून दोन इंडिव्हिज्युअल न्यूक्लियस तयार होतील. आता महत्वाचा पार्ट असा आहे की हे जे स्ट्रक्चर दिसतंय आपल्याला, ह्याच्यानंतरचं स्ट्रक्चर जे दिसतंय हे स्ट्रक्चर प्रेझेंट ऑन स्टिग्मा. म्हणजे याला पॉलिनेशन कंप्लीट होतं. पोलन ग्रेन ज्या वेळेला अँथर मधून बाहेर पडतो आणि स्टिग्मावरती जाऊन डिपॉझिट होतो, म्हणजेच पॉलिनेशन कंप्लीट झालं. सो पॉलिनेशन कंप्लीट झाल्याच्या नंतर आपल्याला नॉर्मली असं सांगता येईल की ज्यावेळेला तो स्टिग्मावरती हा डिपॉझिट झाला, पोलन ग्रेन डिपॉझिट झाल्याच्या नंतर याच्या आतमध्ये ह्याच्या दोन न्यूक्लियस किंवा दोन सेल्स आपल्याला दिसतात. काही वेळेला हा जो न्यूक्लियस आहे हा न्यूक्लियस पोलन ग्रेन मध्येच सेकंड मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जातो. काही वेळेला तोच न्यूक्लियस जो आहे तो न्यूक्लियस आफ्टर जर्मिनेशन म्हणजे स्टिग्मावरती डिपॉझिट झाल्याच्या नंतर हा सगळा इंटरनल कंटेंट जो आहे तो कंटेंट सरळ उतरतो स्टाईल मध्ये, ह्या ज्याला आपण पोलन ट्यूब असं म्हणणार आहोत. आणि काही वेळेला हा जो न्यूक्लियस आहे ह्या न्यूक्लियसचं डिव्हिजन जे आहे हे डिव्हिजन पोलन ट्यूब मध्ये सुद्धा होतं. गोष्ट महत्वाची आहे, लक्षात ठेवा. समटाइम सेकंड mitotic division of nucleus occurs in pollen grain or within pollen grain, while sometimes it occurs into the pollen tube after germination. Total nucleus किती झाले? हा पहिला as it is ह्या न्यूक्लियस इथे डिवायडेशन झालं, हे झाले दोन न्यूक्लियस. सो आता आपल्याला हे स्ट्रक्चर दिसतंय इथं की हा जो पोलन ग्रेन आहे, पोलन ग्रेन स्टिग्मावरती आहे. ज्या अर्थी पोलन ग्रेन स्टिग्मावरती आहे त्या अर्थी त्याचं पॉलिनेशन झालेलं आहे, जर्मिनेशन झालेलं आहे. आणि न्यूक्लियस जो आहे, न्यूक्लियस डिवाइड्स इनटू टू मेल न्यूक्लियस. हे जे आहेत या दोघांना आपण नॉन मोटाईल मेल गॅमेट असं म्हणणार आहोत. आता याच्या पुढची प्रोसेस काय आहे तर हे जे मेल न्यूक्लियस आहेत हे मेल न्यूक्लियस पुढे जातात आणि ओव्हरी मधल्या एम्ब्रियो सॅक बरोबर ते काय होणार आहेत, फर्टिलाइज होणार आहे, जिथे आपल्याला ट्रिपल फ्युजन किंवा डबल फर्टिलायझेशन आपल्याला बघायला मिळेल. सो लक्षात राहू द्या, पोलन ग्रेनचं दोन लेयर स्ट्रक्चर, एक्झाइन इंटाइन. एक्झाइन मध्ये स्पोरोपोलिनिन, इंटाइन मध्ये पेक्टिन आणि सेल्युलोज, आतमध्ये प्रोटोप्लाझम, त्याच्यामध्ये न्यूक्लियस. पहिलं काय होतं, न्यूक्लियस जो आहे तो मायटॉटिक डिव्हिजन मध्ये जातो,
त्याचबरोबर प्रोटोप्लाझम मायटोटिक डिव्हिजनमध्ये जातो. म्हणजे पहिल्या स्टेपमध्ये प्रोटोप्लाझमचं पण मायटोटिक डिव्हिजन होतं आणि न्यूक्लियसचं पण मायटोटिक डिव्हिजन होतं. मात्र दुसऱ्या फेजमध्ये प्रोटोप्लाझम ॲज इट इज राहतो, फक्त सेकंड न्यूक्लियस जो आहे त्याचं मायटोटिक डिव्हिजन होतं आणि टोटल तयार होतात किती, 3 न्यूक्लियस. त्यापैकी एक न्यूक्लियस जो आहे तो दोन न्यूक्लियस जे आहेत ह्या 2 न्यूक्लियसचं पुढे जाऊन कन्व्हर्जन होणार आहे मेल गॅमेटमध्ये. सो दॅट इज नथिंग बट द डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट. थँक्यू.